नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. टेस्टी, हेल्दी, प्रोटीन्सनी भरपूर अशी ही मुद्द्याकुऱ्याची भाजी. कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे, हलका असा ग्रीनिश. धोप्याची 6 पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्या ह्या दांड्या अशा सर्व तोडून घ्यायच्या आहे. याला धोपा म्हणतात, कोणी अळू म्हणतात, तर मराठवाड्यामध्ये याला चमकोरा म्हणतात. अशी वेगवेगळी नावे आहे याची. धोप्याची पाने सर्व एकमेकावर घालून घेतलेली आहे. याला आपण घडी करून बारीक असं चिरून घ्यायचं आहे. नंतर या धोप्याच्या ज्या काड्या आहे त्याची वरची साल अशी काढून घ्यायची आहे. असे धागे निघतात. हे असे जे धागे निघतात हे आपण काढून घ्यायचे आहे. नंतर ह्याचे आपण असे तुकडे चिरून घ्यायचे. अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ह्याला आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता गॅसवर शिजवायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा धोपा जो चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यात दांड्या जे चिरून घेतल्या होत्या ते सुद्धा घालून घ्यायचे आहे आणि याला एकदम सॉफ्ट डाळ शिजेपर्यंत शिजवायचं आहे. डाळ आता एकदम छान सॉफ्ट शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे चिंचेचा कोळ आहे हा घालून घ्यायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. तर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि 1/2 चमचा मोहरी, 1/2 चमचा जिरे. आता तडतडायला लागलेली आहे. याच्यामध्ये 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. ही आपण याच्यामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस स्लोच ठेवायचा. नंतर 1 चमचा हे आल्याची पेस्ट आहे, 1 चमचा लसणाची पेस्ट, याला थोडंसं भाजून घ्यायचं आपण. नंतर 2 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे हे घालून घ्यायच्या आणि 2 चमचे बेसन घेतलेलं आहे हे घालून घ्यायचं आहे. बेसन आता छान भाजलेलं आहे, मस्त सुगंध सुटला आहे बेसन भाजल्याचा. आता नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. नंतर जी आपण ही डाळ आणि धोपा शिजवला होता हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण 1/2 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तिखट, थोडासा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स झालेलं आहे. आपण याला झाकण लावून वाफ येऊ देऊ. आता मस्त असा हा मुद्दाकुरा रेडी आहे. तुम्ही पाहू शकता छान वाफ पण आलेली आहे आणि छान शिजलेली पण आहे. तुम्हाला जर थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही गूळ घालू शकता किंवा ही भाजी अशी आंबटच छान वाटते. आणि तुम्हाला जर थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर ही भाजी मुद्दाकुरा ही अशीच असते.
छान टेस्टी अशी ही मुद्द्याकुऱ्याची भाजी तुम्ही पाहू शकता आणि किती मस्त ग्रीनिश असा कलर आलेला आहे आणि खाण्यासाठी खूप छान टेस्टी लागते. ही भात, पोळी किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. खूप छान टेस्टी अशी ही मुद्दाकुरा भाजी.